रुचकर मेजवानीमध्ये मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बोंबील म्हटलं तर आपण बोंबील फ्राय करतो, बोंबीलचं कालवण करतो आणि मी तुम्हाला बऱ्याच रेसिपी दाखवल्या आहेत. पण तुम्हाला मी आजपर्यंत एक रेसिपी दाखवली नाही आहे, त्याचं नाव आहे बोंबील स्टफ फ्राय. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती पण अगदी सोप्या पद्धतीने. चला आता सुरुवात करूया. तर आपल्याला बोंबील स्टफ करायचं आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बोंबील अख्खेच ठेवायचे. म्हणजे बघा, मी हे असे बोंबील घेतलेत आणि हे असे कट करून घेतले. ह्याच्यातला काटा काढलेला नाही आहे, आपण नुसतेच कट केलेले आहेत. आणि हे मी घरी नाही केलेत, मी कोळणीकडनं माझ्या करून घेतलेले आहेत. सगळ्यांनाच हे असे कट करायला जमत नाही. तर आता आपण ह्याला काय करूया, पहिलं आपण मॅरिनेट करूया. असं काही नाही आहे की बोंबील घेतले की कोण म्हणतात त्याच्यावरती पाटा ठेवा, वरवंटा ठेवा, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाऊ देत, असं अजिबात काही नसतं. मी तरी करत नाही. मी हे वाटण घेतलेलं आहे. इथे अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण हा जो मसाला आहे तो आपण ह्यात घालूया. आता आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. यात मी मिक्स मसाला घातलाय, पण तुम्ही रेड चिली पावडर नुसती घातली तरीही चालणार आहे. आणि थोडासा लिंबाचा रस, म्हणजे 1 पाव चमचा बस. आणि आता हे सगळं असं मस्तपैकी मिक्स करायचं आहे. त्या बोंबलाला सगळीकडनं असं छान असं लागलं पाहिजे. आणि ह्याला असंच ठेवूया थोडा वेळ. आता आपण बोंबलामध्ये जी चटणी भरणार आहे त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी आपण इकडे घेतली कोथिंबीर, मोठी वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा वाटी ओला नारळ आहे किसलेला. त्याच्यानंतर इथे मी एक क्रश घेतलेला आहे. तिथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची आहे. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे आणि लिंबाचा रस पाव टीस्पून. चटणी वाटून घेतलेली आहे. ह्याचं पण मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपण काय करूया, ह्या बोंबलामध्ये ही चटणी भरून घेऊया. असं छान भरून घ्यायचं आहे आणि असे भरून आपण एक एक करून ठेवून देऊया. अशा प्रकारे आपण भरून घेतलेले आहेत. आणि आता हा जो राहिलेला मसाला आहे तो आपण ह्याच्यावरती असा लावलेला आहे. बोंबील स्टफ झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. पहिल्यांदा आपण काय करूया, गॅस सुरू करूया आणि त्याच्यावर तेल टाकूया, म्हणजे थोडंसं तेल तापेल. आणि आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, त्यामुळे मी थोडंसंच तेल घातलं आहे. वाटलं तर मी नंतर घालणार आहे. आपण रव्यामध्ये कोट करेपर्यंत हे थोडंसं गरम होईल तेल. आता आपण घेऊया रवा. नॉर्मल आपल्या घरात जो असतो तो नॉर्मल रवा घेतला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये घालूया 1 टेबलस्पून मैदा, थोडंसं बाइंडिंगसाठी. आणि आता आपण हे मिक्स करूया. आता आपण हे एक एक आपण बोंबील जो घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे. बोंबील तळताना कधी पण फक्त 2 वेळाच परतायचे आहेत, कारण तुम्ही सारखे जर त्याला परतलं ना तर मग तो बोंबील क्रॅक होतो पूर्णपणे. आता हे झालेले आहेत दोन्ही साईडला. आता आपण हे काढून घेऊया. काय मस्त दिसतात, काय मस्त लागतात पण ते. गरमागरम स्टफ बोंबील चटणी भरलेले मस्त तयार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी करून बघायची आहे. माझा आवडता विषय आहे आणि मला पटकन कमेंट्समध्ये कळवायचं आहे. पण अशा या छान छान रेसिपी, छान छान ट्रिक्स कुठे बघायला मिळतात? फक्त रुचकर मेजवानीवर. त्यामुळे जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा आणि पाहत रहा रुचकर मेजवानी.